आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकास कामांची संपूर्ण माहिती घेऊन ती कामं जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करून प्राधान्याने पूर्ण केली जातील, अशी ग्वाही खासदार नारायण राणेंनी दिली। कुडाळ येथील महायुती कार्यालयाला खासदार नारायण राणे, नीलम राणे यांनी सदिच्छा भेट दिली। यावेळी ते बोलत होते। या भेटीदरम्यान त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधत विविध विषयांवर चर्चा केली। यावेळी कार्यालयात कुडाळ तालुक्यातील महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। कचऱ्याचा प्रोजेक्ट चालू झाला आहे व्यवस्थापन ते काही मशिनरी आपल्याला लागणार आहे। त्याच्यासाठी ग्रांट सांगितले, त्याच्यासाठी मशिनरीसाठी गरज आणि आपले काही मंजूर झालेले आहेत, पण ते शासनाकडे फंड आपल्याला आपल्याकडे हे झालं नाही, वर्ग झालेला नाही। फंड मंजूर झाले पण आपल्या नगरमध्ये वर्ग झालेला नाही। काम मंजूर झाले, काम मंजूर करून फंड मंजूर झाले मंजूर झाले किंवा त्याला आणि वाढीव आम्हाला थोडा निधी मिळाला। 40 लाख रुपये आहेत ना? किती 40 लाख विद्युत शेवून आणि राज्य सरकारकडे मागा ना। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे साहेब आपल्याला या ठिकाणी रस्ते दिले जातात। प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 25 किलोमीटर लांबीचे साहेब रस्ते दिले जातात। आज सुद्धा तिन्ही आमदारांना 25-75 किलोमीटर लांबीचे रस्ते दिले गेले। पण साहेब असा विषय झाला आहे की गेले 10 वर्षापूर्वीचे रस्ते प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून आपल्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेले रस्ते आहेत, ते रस्ते आज प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या कार्यालयातच राहिलेले आहेत, म्हणजे कार्यान्वित यंत्रणेकडे ते राहिलेले आहेत। जिल्हा परिषदकडे वर्ग झालेले नाहीत। तर जिल्हा परिषदकडे वर्ग न जाण्याचं कारण आहे की 500 किलोमीटर लांबीचे साहेब सगळे हे रस्ते आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आणि ते वर्ग करून घेतल्यास त्यांना अजिबात या ठिकाणी निधी उपलब्धतेची कमतरता आहे। त्यामुळे आपली साहेब विनंती आहे की निदान त्या 500 किलोमीटरचे रस्ते आहेत ते आज खराब झालेले अनेक रस्ते आहेत, आणि एक रस्ता 100 किलोमीटर लांबीचे आहे आपल्याकडे। आज मी ड्राफ्ट काढून सुद्धा आमदार साहेब निलेश राणे साहेबांना आज विधानसभेमध्ये ड्राफ्ट काढून सुद्धा दिलेला आहे। जवळजवळ काही रस्ते चांगल्या सुस्थितीत आहेत आणि काही रस्ते खराब झालेल्या अवस्थेत। खराब झालेल्या रस्त्यांची लांबी साहेब सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 304 किलोमीटरची आहे। त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण या रस्त्यांसाठी निदान डागडुजीसाठी तरी केंद्र सरकारच्या माध्यमातून साहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निधी मिळाला। मंत्री असताना नारूर महालक्ष्मी मंदिर ते रांगणागड असा एक रोपवेचा आपण मंजूर केला होता, पण काही विषयामुळे तो शिल्लक राहून गेला। साहेब आपल्या केंद्र सरकारची पर्वतमाला ही योजना आहे, आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पर्वतमाला योजनेअंतर्गत अनेक गड किल्ल्यांवर आणि गडांच्या त्या ठिकाणी असलेली जी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये अनेक प्रकारचे कोट्यावधीचे रोपवे त्या ठिकाणी गेलेले आहेत। आणि रायगडचा रोपवे जर महाराजांच्या राजधानीवरचा रोपवे जर सोडला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा राज्यामध्ये कुठेही या ठिकाणी रोपवे नाही। हा रोपवे झाल्यास साहेब कोल्हापूरची आणि आमची चांगल्या पद्धतीची देवाणघेवाण होईल। त्यामुळे आता पर्यटनाच्या माध्यमातून चांगली देवाणघेवाण होईल। त्यामुळे आपल्याला विनंती आहे की साहेब हा पर्वतमाला योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून रोपवे व्हावा ही विनंती आहे। हिंदू भगिनी आणि मित्र, आज दौरा सहज फिरता दौरा म्हणून आपल्या कुडाळला कार्यकर्त्यांना मी भेटायला आलेलो आहे, आणि त्या निमित्ताने काही कामं विविध योजना अंतर्गत समाविष्ट करायची असल्यास आज ती घ्यावी आणि परत कलेक्टरकडे पाठवावी, यासाठी आजची आपल्या सर्वांची ही भेट आहे। बरेच दिवस भेटलो नाही,
3 महिने जवळपास मी आलोही नव्हतो. आता आल्यानंतर आज असं वाटलं की आज सगळ्यांची भेट घ्यावी या अनुषंगाने मी आलेलो आहे. आता ही जी कामं आहेत ही मी उद्या कलेक्टर साहेबांकडे देईन आणि ती मंजुरी केली जातील. विकासाच्या बाबतीत आपला जिल्हा पुढे मागे पडणार नाही. पालकमंत्री असो की आपले आमदार असो हे सातत्याने कामाचा पाठपुरावा करतायत आणि ते कुठल्याही कामामध्ये कमी पडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देईन. विधानसभेचं निधीचं काम असो किंवा पालकमंत्री नात्याने निधीच फंडाच्या निमित्ताने काम असो अतिशय चांगलं काम चाललेलं आहे आणि त्यासाठी फक्त तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावेत एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. बराच वेळ झाला आहे, मी सकाळपासून फिरतो आहे आणि म्हणून इथे थांबावं असं वाटतं.